कुंभ राशी, भावंड आणि नातेवाईक यांच्यासाठी थोडासा खर्च होईल. खूप दिवस ज्यांच्या गाठीभेटी घडलेल्या नाही अशा नातेवाईकांच्या गाठीभेटी घडतील. धार्मिक कार्य किंवा मंगल कार्यासाठी प्रवास घडेल आणि त्यातही नातेवाईकांच्या गाठीभेटी घडतील. यांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हा महिना चांगला जाईल. वकिली व्यवसाय करणाऱ्या लोकांना हा महिना चांगला जाईल आणि प्रसिद्धीसुद्धा मिळेल. नवीन करार मदार करायचे असतील तर करण्यास हरकत नाही. प्रॉपर्टीचे व्यवहार चांगले होतील. काही अनपेक्षित घटना मात्र घडणाऱ्या असल्यामुळे गोंधळून जाऊ नका, कारण त्यातून तुम्हाला आपोआप मार्ग सुचेल. पूर्वार्ध जरासा चांगला जाईल. उत्तरार्धात त्या मानानं आवक कमी राहील.